या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। कणकवली शहरानजीक असलेल्या वागदे आयुर्दुर्ग येथील मंदिरातील दानपेटी चोरट्यानं सोमवारी मध्यरात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास फोडून आतील रोख रक्कम लंपास केली आहे। मणिपूर येथील सरकार बरखास्त करून तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी केली आहे। स्वारगेट भागात व्यापाऱ्यावरती गोळीबार प्रकरणात गुन्हे शाखेनं तिघांना बंगळुरूतून अटक केली आहे। डोंबिवली येथील मानपाडा रस्त्यावरती रात्री भरधाव वेगात असलेल्या एका रिक्षा चालकानं रस्ता ओलांडत असलेल्या पती पत्नीला जोराची धडक दिली। या धडकेत पती पत्नी गंभीर जखमी झाले होते। नात्यातील अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करणाऱ्या तरुणास न्यायालयानं 20 वर्षे सक्त मजुरी आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा अतिरिक्त सत्र न्यायाधीश KP नांदेडकर यांनी सुनावली असून दंडाची रक्कम पीडित मुलीस देण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत। मोचा हे चक्रीवादळ येऊन गेल्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये नवीन चक्रीवादळ सदृश स्थिती निर्माण झाली। देशातील सुमारे 12 राज्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली। भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे यांनी विधानभवनात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली। कुडाळ मालवण तालुक्यातील 25-15 व पर्यटन संदर्भातील विविध विकास कामांसंदर्भात त्यांनी यावेळी चर्चा केली। गेल्या काही दिवसांपासून खडकवासला परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे धरण 100% भरण्याच्या मार्गावरती आहे। त्यामुळे यंदाच्या मोसमी पावसाच्या हंगामात पहिल्यांदाच खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात येणार। मार्च 2023 अखेर संपलेल्या 2022-23 या सरलेल्या आर्थिक वर्षात बँकांनी एकंदर 2,09,000 कोटी रुपयांच्या थकीत कर्ज रकमेवरती जवळपास पाणी सोडल्याचं स्पष्ट होत आहे। परिणामी मागील 5 वर्षात बँकांकडून एकूण कर्ज राईट ऑफ केली गेल्याची रक्कम तब्बल 10,57,000 कोटी रुपयांवरती गेली। मध्यान्ह भोजन योजनेत तब्बल 100 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे। मुंबईमध्ये सतत कोसळणारा पाऊस आणि साथीच्या आजारांचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेऊन मुंबई महानगरपालिका प्रशासनानं साथीच्या आजारांविरोधात मोहीम अधिक तीव्र केली आहे। कर्नाटक उच्च न्यायालयाच्या 6 न्यायाधीशांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे। न्यायालयाच्या जनसंपर्क अधिकाऱ्याच्या मोबाईल क्रमांकावरती फोन करून ही धमकी देण्यात आली आहे। अंधेरी पूर्व येथील महाकाली मार्गावरती सोमवारी मध्यरात्री दरड कोसळली। एका 7 मजली इमारतीच्या मागच्या बाजूला असलेल्या डोंगरातील माती वेगाने खाली आली, त्यामुळे सुरक्षिततेचा उपाय म्हणून इमारतीतील 168 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे। ज्येष्ठ पत्रकार लेखक शिरीष कणेकर यांचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं आहे। गडचिरोलीत आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार समोर आलाय। आरोग्य विभागानं योग्य ते लक्ष न दिल्यानं तरुणाला आपला जीव गमावा लागला। इतकंच नाही तर त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह खाट्यावरती बाईकला बांधून तो गावात आणण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला। रिशाळवाडी इथं दरड कोसळल्यानं झालेल्या दुर्घटनेत अख्खं गाव उद्ध्वस्त झालं। यात अनेकांचा मृत्यू झाला तर काहींना वाचवण्यात यश आलं। अनेक जण ढिगाऱ्याखाली गाडले गेल्यानं यातून वाचलेली मुलं मात्र अनाथ झाली आहेत। यंदा अधिक मास असल्यानं गणेशोत्सव उशिराने येणार आहे। दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यस्तरीय गणेशोत्सव स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे। राज्यातील उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी राज्य शासनानं स्पर्धेचं आयोजन केलं आहे। यासाठी जवळपास 5 लाख रुपयांचं बक्षीसही शासनाकडून मंडळास दिलं जाणार आहे। औरंगाबादच्या वाळूज महानगर परिसरात जमिनीवरून सुरू असलेल्या वादातून परस्परांवरती चाकू तलवारीनं हल्ला करण्यात आल्याची घटना समोर आली आहे। IRCTCच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं देशभरातील रेल्वे तिकीट आरक्षण यंत्रणा कोलमडली होती। जवळपास 13 तासानंतर IRCTCचं बुकिंग पोर्टल सुरू झालं आहे। माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाकरे शिवसेनेच्या वतीनं 27 जुलैपासून सेवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे। वैभववाडी उंबर्डे मार्गावरील धोकादायक झाडांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे। गेले 4 ते 5 दिवस झालेल्या अतिवृष्टीत काही झाडं उन्मळून पडली होती। सुदैवानं हानी टळली, मात्र मोठा अपघात होण्यापूर्वी धोकादायक झाडं तोडण्यात यावीत या मागणीचं निवेदन नायब तहसीलदार कवळेकर यांना वैभववाडीतील ग्रामस्थांनी दिलं आहे। कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे। कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी असते, त्यामुळेच रेल्वे प्रशासनाकडून कोकणात स्पेशल गाड्या सोडण्यात येणार आहेत। पश्चिम रेल्वेनं कोकण रेल्वे मार्गावरती 40 विशेष रेल्वे फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे। शिवसेनेच्या 40 आमदारांनी मुदतवाढ मागितल्यामुळे शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे। शिवसेनेच्या 40 आमदारांनी मुदतवाढ मागितल्यामुळे शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे। मारुतीने तब्बल 87,000हून अधिक गाड्या परत मागवल्या आहेत। प्रेसो आणि इको या 2 मॉडेलच्या गाड्या मारुतीने परत मागवल्या आहेत। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।